नमस्कार मंडळी, लाईफलाईन सर्व्हिसेसमध्ये पुन्हा आपलं एकदा स्वागत आहे। आज बघूया आपण ही जी जॉयची ही बाईक आहे, याचा फॉल्ट कुठे आहे। गाडी चालता चालता बंद होत होती, तर हिची जी बॅटरी आहे पण सर्व्हिसिंगला दिली आहे। हिची जी MCB आहे, MCB पण चेंज केली। MCBमध्ये प्रॉब्लेम नव्हता। गाडीमध्ये फॉल्ट कुठे आहे मी दाखवतो तुम्हाला। ही जी बॅटरी आहे, बॅटरी दुसऱ्या गाडीची लावली, बॅटरीमध्ये प्रॉब्लेम होता। आपण बॅटरी सर्व्हिसिंगला पाठवली आहे। आपण सिलेंडर दिलेला आहे, हे बघा गाडी चालू झाली आहे।